बातमी येते अमरावती जिल्ह्यामधून। पेट्रोल, डिझेल आणि गॅसच्या वाढती किमतीबाबत अमरावती जिल्ह्यात काँग्रेस पक्षातर्फे सायकल रॅली काढून केंद्र सरकारचा निषेध केला गेलाय। देशातील पेट्रोल आणि डिझेलच्या किमती दररोज वाढत आहेत, त्यामुळे देशातील महागाई आज आकाशाला भिडू लागली। वाढत्या महागाईमुळे सामान्य माणूस त्रस्त आहे। केंद्र सरकारकडून महागाईवर नियंत्रण नसल्यामुळे आता केंद्र सरकारचा निषेध व्यक्त केला जात आहे। अमरावती जिल्ह्यात काँग्रेसने आज सायकल रॅली काढून पेट्रोल पंपावर जाऊन केंद्र सरकारवर जोरदार टीका केली। जिल्ह्यातील प्रत्येक तहसील स्तरावर सायकल रॅली व स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली आहे। केंद्र सरकारचा निषेध म्हणून आज जो काँग्रेस अचलपूरमधून जी सायकलची रॅली काढण्यात आली, याचं मुख्य कारण की अनेक वर्ष काँग्रेस पक्षाने देशावर राज्य केलं, परंतु एवढा जो प्रचंड तेलाचा किंवा डिझेलचा किंवा पेट्रोलचा भाव वाढलेला नाही, तेवढ्या जास्त प्रमाणात या मोदी सरकारमध्ये पेट्रोलचा आणि डिझेलचा भाव वाढला। आणि अनेक रॅल्या काढूनसुद्धा विरोध करूनसुद्धा मोदीला मात्र किंवा मोदी सरकारला जाग येत नाही, त्यामुळं कुठंतरी ह्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास याव्या आणि लोकांनासुद्धा याचा विरोध करून समोर काँग्रेसचं सरकार निवडून द्यावं याकरिता हा सायकल मोर्चा काढण्यात आलेला आहे। गेल्या 2014 पासून आज 7 वर्ष या केंद्र सरकारला झालेले आहेत। सर्व जनतेने त्यांना काहीतरी नवीन काहीतरी करतील या दृष्टिकोनातून त्या सरकारला निवडून दिलं आणि या 7 वर्षात एकही अशी योजना नाही किंवा कोणतं काम नाही का त्या योजनेत हे सरकार सक्षम झालं असेल। आता या 7 वर्षात दुप्पटने या पेट्रोलचे दर वाढलेले आहेत। सर्वसामान्य माणूस म्हणजे त्या सर्वसामान्य माणसाचा कंबरडा मोडलेला आहे। म्हणून आमच्या जिल्हा अध्यक्ष आमचे बबलूभाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनात आम्ही आज हे सायकल रॅली इथे काढलेली आहे। या सरकारचा निषेध म्हणून आज आम्ही ही रॅली काढलेली आहे आणि आमचा या रॅलीच्या माध्यमातून सरकारला केंद्र सरकारला सांगणं आहे की पेट्रोलचे भाव, डिझेलचे भाव, गॅसचे भाव लवकरात लवकर कमी करावे अशी आम्ही आज या निषेधा या सायकल रॅलीमार्फत शासनाचा निषेध करीत आहो आणि यापुढेही असेच भाव जर कमी नाही केले तर असेच आमचे आंदोलन चालू राहणार आहेत। आज पूर्ण देशामध्ये तसेच पूर्ण राज्यामध्ये डिझेल पेट्रोलची जी दरवाढ झालेली आहे, या डिझेल पेट्रोलच्या दरवाढीमुळं सर्वसामान्य जनतेची कंबर मोडलेली आहे। कारण जेव्हा डिझेल पेट्रोलचे दर वाढतात तेव्हा प्रत्येक वस्तूचे दर वाढतात, त्याच्यामुळं आज प्रत्येक वस्तू सर्वसामान्य लोकांच्या अवाक्याबाहेर गेलेली आहे। म्हणून आज आमचे राष्ट्रीय नेते राहुलजी गांधी, प्रदेशाध्यक्ष नानासाहेब पटोले आणि आमचे जिल्हाध्यक्ष बबलूभाऊ देशमुख यांच्या निर्देशानुसार आज संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुका स्तरावर आज सायकल रॅली काढण्यात आली आणि सायकल रॅलीचे विसर्जन आज प्रत्येक पेट्रोल पंपावर जाऊन करण्यात आले आणि मोदी सरकारचा आज तीव्र निषेध करण्यात आला। देशात पेट्रोल आणि डिझेलच्या वाढत्या किमतीमुळे महागाई वाढत आहे। लोक केंद्र सरकारच्या अपयशा फटका सहन करत आहे। काँग्रेसनेही केंद्र सरकारला निषेध करण्यासाठी देशात चळवळ सुरू केली। आज अमरावती जिल्ह्यात सायकल रॅलीच्या माध्यमातून केंद्र सरकारवर हल्लाबोल घालण्यात आला। जे व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद खालिद सह मी इर्शाद अहमद, इंडिया 24 तास, अमरावती।